आपले माननीय जे अध्यक्ष आहेत त्यांना या व्यासपीठावर नाही, जाहीररित्या कधी त्यांच्याशी चर्चा करायची माझी तयारी आहे. बस मी आहे तुमच्याबरोबर. ह्या लोकांपासून मला मी आहे तुमच्यावर. अशा लोकांपासून आधी सावध राहायला पण सनातन संस्थेविषयी ते बोलले. एक चांगली संस्था गोव्यात आलेली आहे, त्यांना माहीत नाही काही. आणि माझ्या मतदारसंघी ही संस्था आहे. घटस्फोट घेऊन 2 बायका आल्या म्हणजे त्या बायकांचा अपमान करतात हे लोक. मी तर म्हणे, कारण ही संस्था जे कार्य करते ते माझ्या मतदारसंघामध्ये काम करते. मी त्या मतदारसंघामध्ये आमदार आहे. गेला 25 वर्षे मला तुमच्या पुस्तकाची गरज नाही आहे, तुमचं वाचन पण करायची गरज नाही. मी फक्त हे बोललो की हे बरोबर नाही आहे, हे व्यासपीठ नव्हतं, आपले विषय काढणं हे व्यासपीठ नव्हतं. पण लोकांना हे कळायला पाहिजे. येत्या 15 मे, 15, 16 आणि 17 मेला त्यांचा मोठा कार्यक्रम आहे. मुद्दाम तुम्ही येऊन बघावं त्या कार्यक्रमाला. फर्मागुडी ह्या इंजिनिअरिंग कॉलेज ग्राउंडवरती जवळजवळ 1 लाख लोक तिथं जमणार आहे. आज मुद्दाम तुम्ही येऊन बघा. उगीच कोणी काही सांगतात म्हणून ऐकू नका. आपल्या समाजात हिंदू समाजाचं कार्य ते करतात. जास्त त्यांचं हिंदू समाजावरती हे आहे आणि त्यासाठी ते करतात. हे मला बोलणं बरोबर नव्हतं, पण व्यासपीठ हे नव्हतं असताना हे विषय या व्यासपीठावर आले म्हणून मला बोलावं लागलं. त्याबद्दल तुमचं मी माफी मागतो, तुमची माफी मागतो, या लोकांची नव्हे. कारण या लोकांना काही माहीत नसताना काहीतरी काढायचं. यांच्या कार्यक्रमाला 25 लोक असत नव्हते, हे मी स्वतः बघितलेलं आहे. एवढं मी नमूद करतो. आणि मला इथं बोलावल्याबद्दल शंभूभाऊ मानेकरांचे मनापासून अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे 2 शब्द आवडते घेतो. जय हिंद, जय गौरव. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.